हॅलो फ्रेंड्स, छायाज किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे। आज मी मालवणी फिश करीची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे। आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा। आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया। येथे मी अर्धा किलो कतला मासा घेतला आहे। मासे स्वच्छ धुवून घेतले आहेत। सुरुवातीला आपण मासे मॅरिनेशन करून घेऊया। यामध्ये मी अर्धा चमचा हळद घालून घेत आहे। अर्धा चमचा मीठ घालून घेऊ। हळद आणि मीठ हे माशांना येथे मी छान लावून घेतलं आहे। आता 15 मिनिटं मॅरिनेशन करण्यासाठी ठेवून देणार आहे। मासे मॅरिनेशन होईपर्यंत भाजीसाठी लागणारा मसाला तयार करून घेऊया। येथे मी अर्धी वाटी ओलं नारळ बारीक तुकडे करून घेतले आहेत। 1 चमचा बडीशोप घेतली आहे। 1 चमचा धने आणि 7-8 लसणाच्या पाकळ्या। आता हा घेतलेला सर्व मसाला आपण कच्चाच वाटून घेणार आहोत। येथे मी कोथिंबीर 7-8 लसणाच्या पाकळ्या आणि आलं घेतलं आहे। आता हे आपण मिक्सर जारमध्ये वाटून घेऊ। अद्रक, लसूण, कोथिंबीर हे मिक्सर जारमध्ये मी थोडं पाणी घालून वाटून घेतलं आहे। आता हे वाटीमध्ये काढून घेऊ। आता मिक्सर जारमध्ये खोबरं, बडीशोप, धने आणि लसूण हे घालून घेऊया आणि थोडं पाणी घालून याची फाईन पेस्ट तयार करून घेऊ। छान फाईन पेस्ट तयार करून घेतली आहे। आता यामध्ये आपण पावडर मसाले घालून घेऊया। 1 चमचा लाल मिरची पावडर, थोडी हळद आणि 2 चमचे मालवणी मसाला। मसाले घातल्यावर अजून एकदा याला मिक्सरला वाटून घेऊ। बघू शकता मसाल्याची फाईन पेस्ट आपली तयार आहे। सर्व मसाला हा छान बारीक वाटून घेतला आहे। आता आपण भाजीला फोडणी देऊन घेऊया। येथे मी कढई गरम करून घेतली आहे। आता यामध्ये मी 3 पळी तेल घालून घेत आहे। तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे कमी जास्त तेल घालून घेऊ शकता। तेल गरम झालं आहे। आता यामध्ये तयार करून घेतलेली अद्रक, लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट घालून घेऊ। हे मिनिटभर छान परतून घेऊया। अद्रक, लसूण, कोथिंबीर हे मिनिटभर तेलामध्ये छान परतून घेतलं आहे। आता यामध्ये आपण तयार करून घेतलेल्या मसाल्याची पेस्ट घालून घेऊ। मीडियम गॅस फ्लेमवर मसाला आपल्याला 2-3 मिनिट छान परतून घ्यायचा आहे। दोन 3 मिनिट मसाला मी इथे मीडियम गॅस फ्लेमवर छान परतून घेतला आहे। मसाला छान परतून झाला आहे। आता यामध्ये मी गरम पाणी घालून घेणार आहे। इथे मी गॅसवर 2 ग्लास गरम पाणी करून घेतलं आहे। आता यामध्ये गरम पाणी घालून घेऊ आणि हे मिक्स करून घेऊया। मिक्सर जारमध्ये पण मी इथे गरम पाणी घालून घेतलं आहे। आता ते पाणी घालून घेऊ। येथे मी 2 ग्लास पाणी घालून घेतलं आहे। आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊ आणि मिक्स करून घेऊया। आता यामध्ये मी कोकमचे 3 तुकडे घालून घेत आहे आणि हे छान मिक्स करून घेऊ आणि मीडियम गॅस फ्लेमवर भाजी उकळून घेऊया। 3-4 मिनिटं झालेली आहेत। बघू शकता भाजी छान उकळली आहे। आता यामध्ये आपण मॅरिनेशन करून घेतलेले मासे घालून घेऊ। येथे मी गॅसची फ्लेम कमी केलेली आहे आणि 4-5 मिनिट आता मासे हे शिजून घेणार आहे।
4-5 मिनटं झालेली आहेत. बघू शकता मासे पण छान शिजले आहेत. आता गॅस बंद करून घेऊया. आता यावर झाकण ठेवून 10 मिनिटांनंतर मी याला सर्व करून घेणार आहे. 10 मिनिटं झालेली आहेत. बघू शकता मालवणी फिश करी आपली तयार आहे. मस्त तरी आलेली आहे. आता आपण सर्व करून घेऊया. बघू शकता मालवणी फिश करी चवीला अप्रतिम झालेली आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच छानशा रेसिपीसोबत.